संजू भाऊ तर आपल्या सोबत आता संजू भाऊ जे कोणी कंत्राटी कर्मचारी संपावर आहेत आणि जे कोणी संपत नाही याबद्दल त्यांनी संजू भाऊचे दोन शब्द ऐकावे आणि ते शब्द ऐकून मनावर कोरायचेत का डोक्यात कोरायचेत ह्या गोष्टीचा विचार करावा। थोडी म्हणजे तब्येत ठीक नाही, आवाज कमी आहे, तरी एकच सांगू इच्छितो जे 17 वर्षात घडलं नाही ते आता घडलं आणि आता जसं म्हणले जे आंदोलनामध्ये सहभागी आहेत त्याच्याबद्दल मी एकच सांगतो, हे माझ्या भोळ्या बाबड्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं शोषण जे 17 वर्षात झालं ते आता शक्य नाही। आता हे हिंसक वळण झालेलं आहे आणि हेच भोळे बाबडे माझे कंत्राटी कर्मचारी जे आंदोलनामध्ये सहभागी झाले एक हिंसक म्हणजे प्राणी झालेले आहेत आपल्या हक्कासाठी घेण्यासाठी या शासनाच्या धोरणात्मक चुकीचा निर्णय बदलण्यासाठी आणि हे पूर्ण एकजूट झालेले आहे। मी आता सर्वांचे आभार व्यक्त करतो कारण कोणत्या जिल्ह्याचं नाव घेऊ काही कळेना, कारण आता या प्रत्येक कंत्राटी कर्मचाऱ्यामधलं हे सगळे पद आपले लोक बाजूला ठेवले आणि एक धोरण म्हणजे मी कंत्राटी कर्मचारी हे एकच लक्ष ठेवून आम्हाला आमचं समाजन कोणत्याही परिस्थितीत घ्यायचं त्याशिवाय आम्हाला माघार नाही। मग ह्याच्यासाठी ह्या शासनाला बलिदान जरी आम्ही गेलो तरी चालेल पण माघार नाही आणि एकच सांगतोय माघार घ्यायची बी नाही जोपर्यंत त्या शासनाकडून आपल्या समाजनाचं सरसगट समाधानकारक सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचं परिपत्रक आपण घेणार नाही तोपर्यंत माघार घ्यायचं नाही। त्याच्यातले त्याच्यात जेवढं शासन वेळ लावल मी आता सांगलो सर्व जिल्ह्यांना विनंती आहे सर्व जेवढं शासन वेळ लावल तेवढं आमचा आक्रमकता पवित्रा वाढेल हे आमची चुकी नाही हे शासनाची चुकी आहे आणि या शासनाच्या चुकीला त्यांनी कारणीभूत आहे आणि त्यांनीच या जे काही अघटित घटना घडतील शासन आणि प्रशासन जबाबदार आहे ही पहिली गोष्ट। त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आता माघार नाही। दुसरी गोष्ट जे फितूर लोक राहिलेले आहेत आमचेच कंत्राटी कर्मचारी ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात हे आता ते लोक आहेत जे आतापर्यंत 16 वर्षात आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भोळ्या बाबड्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा फायदा घेतला आणि या शासनाशी आहे ना एकनिष्ठ होऊन त्यांचं ताळमेळ घेतलं। मला आता बोलणं नाही पण त्यांचं मरण आलं वाचवायचं असेल तर तात्काळ निस्वार्थ या आंदोलनामध्ये सहभागी घ्या अजून सुद्धा चान्स आहे शेवटचा चान्स अन्यथा मी तर बघा मी तर काहीच म्हणत नाही पण हे कंत्राटी कर्मचारी या पोरी ह्या भागिनी आता त्यांची मानसिकता संपलेली आहे त्यांना आता जे जे कंत्राटी कर्मचारी ज्या ज्या जिल्ह्यात काम करत असलेले दिसतील मी आता मी सांगालो मी म्हणत नाही हे स्वतःहून ग्रुप ग्रुपनं तिथं जातील ते ऑफिसमध्ये जातील आणि त्यांना विचारतील तू परमनंट आहे का कंत्राटी, जर तू कंत्राटी असेल तर तू आंदोलनामध्ये काय आम्ही सरळ मार्गाने विचारतो विनोदीपूर्वक तर का नाहीस नसेल तर याचं कारण काय त्याचा पूर्ण हिशोब तिथंच घ्यायचं फक्त एवढंच आणि सर्वात महत्वाचं थोडं तरी लाजा सोडा तर अरे तुमच्या परिवाराला तुम्ही तोंड दाखवायला नाही अरे लेकरं म्हणतील हे काय माझी माय एक माझा काय बाप लपून बसला घरी आणि इथं हजारो कंत्राटी कर्मचारी हक्कासाठी लढतात जीव तोडून आम्हाला लाज वाटते की आम्ही ह्यांच्या पोटी जन्माला आलो। महत्वाचं सांगायचं की 16 वर्षानंतर नशिबानं आपल्याला राज्यस्तरावर प्रत्येक कॅडरचे एक प्रमुख एक लढाऊ व्यक्ती भेटली। आज कोणती युनियन नाही आज कोणती संघटना नाही आज जे आहे सगळे एकजूट झाले आणि समायोजनकर्ती समिती झाली। आज राज्यस्तरावरची जे समायोजनकर्ती समितीमधले जे लीडर आहेत एक प्रत्येक लीडरचा इतिहास एक लढाऊ व्यक्ती आहे ते कोणी स्वतःसाठी नाही ते पूर्ण महाराष्ट्रातील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचा समायोजन कोणत्याही परिस्थितीत घेणं आहे आणि जर या लढ्यामध्ये लढताना कोणत्याही जिल्ह्यातील कोणत्याही उपकेंद्रापासून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या केसालाही धक्का लागला तर त्याच्यासाठी समायोजन कृती समिती ही धावत येईल आणि धक्का लागण्या एवढी कोणाची ताकद नाही आणि युनियन त्याच्या पाठीशी आहे त्याच्यामुळे बिनधास्त या लढ्यामध्ये सहभागी व्हा आणि बिनधास्त आपल्या हक्कासाठी राहा बिनधास्त आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या नेतृत्व जे करत आहे त्याच्यासोबत चला आणि एकच
समायोजन कृती समिती जिंदाबाद। हमें एक है कायम करा घेतल्याशिवाय राहत नाही। ठीक नाही।